अरे तर आपण पहिला श्लोक उघडू 14वा. हा. ऊर्ध्व मूल मूलम अध शाख. तर इथे भगवंत ह्या पृथ्वी लोकाला एका अश्वत्थ वृक्षाशी तुलना करतात, की ज्याप्रमाणे एखाद्या तलावाच्या काठावर जर मोठं वडाचं झाड असेल अश्वत्थ वृक्ष, तर कसं पाण्यामध्ये त्याचं प्रतिबिंब उलट दिसतं, की जे त्या झाडाचे मुळं आहेत ते प्रतिबिंबामध्ये वर दिसतात आणि जे त्या झाडाच्या फांद्या वगैरे आहेत, पानं वगैरे आहेत, ते सर्व प्रतिबिंबामध्ये खाली दिसतं. अशा प्रकारे भगवंत म्हणतात की आध्यात्मिक जगत जे आहे ते भौतिक जगत जे आहे ते आध्यात्मिक जगताचं परावर्तित रूप आहे. याचा अर्थ ज्या गोष्टी आध्यात्मिक जगतामध्ये शाश्वत रूपामध्ये, परिपूर्ण रूपामध्ये अस्तित्वात आहेत, त्या गोष्टी भौतिक जगतामध्ये विकृत रूपामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. विकृतला दुसरा समानार्थी शब्द कोणता आहे? की बिघडलेल्या रूपामध्ये. जसं की आपण पाहतो आध्यात्मिक जगतामध्ये भगवंतांचं आणि भगवंतांच्या भक्तांमधील जे प्रेम आहे ते खरं आणि सर्वोच्च मानलं जातं. पण ह्याच प्रेमाला भौतिक जगतामध्ये आपण पाहतो विकृत रूपामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. श्रील प्रभुपादजी लिहितात की भौतिक जगातलं खरं जर प्रेम आध्यात्मिक जगताशी तुलना करण्याचं जर आपण ठरवलं की थोडंफार त्याच्या जवळ येतं, तर श्रील प्रभुपादजी म्हणतात ते प्रेम म्हणजे एका आईचं आपल्या लहान मुलावर, ज्याच्यासाठी की ती काही पण सॅक्रिफाईस किंवा कोणतीही गोष्ट त्याग करण्यासाठी, कोणताही त्याग करण्यासाठी तयार असते, की स्वतःच्या शरीराला एवढं असह्य ह्याच्यातून जाण्यापासून, प्रसूतीच्या वेदनांपासून जाण्यासाठी तयार असते आणि त्या लेकरासाठी कोणताही त्याग करण्याची तिची इच्छा असते किंवा तयारी असते. तर श्रील प्रभुपादजी सांगतात की खरं जे आध्यात्मिक जगतातील प्रेम आहे त्याच्या जवळपास थोडंफार हे येऊ शकतं, परंतु बाकीचं जे आपण प्रेम म्हणतो ते कसं आध्यात्मिक जगतातल्या गोष्टीचं विकृत रूप आपल्याला भौतिक जगात पाहायला मिळतं. त्याच प्रकारे आध्यात्मिक जगतात जे काही विविधता आहेत आणि त्या विविधतांमध्ये जो काही आनंद आहे, भौतिक जगतामध्ये त्या विविधता आपल्याला विकृत रूपात पाहायला मिळतात. जसं की आपल्याला हे ऐकून आश्चर्य वाटेल प्रभूजी माताजी, की आध्यात्मिक जगतामध्ये असं सांगितलं जातं की भगवंतांना अर्पण करण्यासाठी जो भोग बनवला जातो, जो प्रसाद यशोदामाई किंवा श्रीमती राधाराणी भगवंतांसाठी तयार करतात, तर एक पदार्थ कधीच कोणत्याच दिवशी रिपीट होत नाही, पुन्हा तोच केला जात नाही. म्हणजे विचार करा, श्रील प्रभुपाद एका क्लासमध्ये सांगतात की प्रत्येक दिवस, महिना आणि वर्ष आपण आध्यात्मिक जगतापासून दूर राहून किती साऱ्या गोष्टी आपल्या मिस होत आहेत आध्यात्मिक जगतात नसल्यामुळे. तर सांगण्याचा हेतू हा की ही जी विविधता आहे भगवंतांच्या परमधामामध्ये खऱ्या शाश्वत आणि असीमित मात्रेमध्ये उपलब्ध आहे. परंतु भौतिक जगतामध्ये आपण ज्या वेळेस त्या विविधतेतून आनंद प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो, कारण ते परावर्तित रूप आहे, आध्यात्मिक जगताचं प्रतिबिंब आहे, तो आनंद आपल्याला भौतिक जगतामध्ये कितीही प्रयत्न केला तरी मिळणं शक्य नाहीये. का? कारण भौतिक जगत हे त्यासाठी बनलेलंच नाहीये. भौतिक जगत हे एका ज्याला करेक्शन होम म्हणतो आपण, की ज्याच्यामध्ये अशा जीवांना संधी देण्यासाठी जे भगवंतांपासून विमुख होऊन आनंद उपभोगण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांची मानसिकता दुरुस्त करण्यासाठी भौतिक जगत बनलेलं आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा पाश्चात्य देशांमध्ये, जसं मी अगोदर पण आपण याच्यावर चर्चा केली, की जे तुरुंग आहेत, जे जेल आहेत, त्यांना तुरुंग न म्हणता करेक्शन होम म्हटलं जातं. का? कारण तिथे ठेवलेल्या कैद्यांची कायदा तोडण्याची जी मानसिकता आहे ती दुरुस्त करण्याचा तिथे प्रयत्न केला जातो, जेणेकरून ते कायद्याचं पालन करणारे नागरिक बनावेत. त्याचप्रमाणे भौतिक जगत पण एका प्रकारचं करेक्शन होम किंवा एका प्रकारचं अशी जागा आहे जिथं भगवत विमुख झालेल्या व्यक्तींना स्वतःची भौतिक उपभोगाची मानसिकता दुरुस्त करण्यासाठी संधी दिली जाते. जसं ते खूप प्रचलित गीत पण आहे ना, हे जग हे बंदी शाळा. तर ते याच्यासाठी बंदीशाळा भगवंतांनी बनवली की त्यांना आनंद नाहीये. सामान्य जीवांना याच्यामध्ये दुःख होताना, त्रास होताना पाहून, परंतु अशा भगवत विमुख झालेल्या
व्यक्तींची मानसिकता दुरुस्त करण्यासाठी भगवंत ह्या जगताची निर्मिती करतात. आणि अशा विमुख झालेल्या व्यक्तीला जर स्वग्रही भगवत धामात जर जायचं आहे, तर त्यासाठी भगवद्गीता उपाय सांगते की सर्वात अगोदर आपल्याला हायर टेस्ट म्हणजे उच्च प्रतीची जी रुची आहे ती आधी प्राप्त करावी लागेल. जसं आपण नेहमी उदाहरण देतो की एखाद्या व्यक्तीला जर बाहेरचे भौतिक जगतात बनवले गेलेले तळीव किंवा बाकीचे रस्त्यावर वगैरे मिळणारे जे खाद्यपदार्थ आहेत त्याकडे जर आकर्षित होत असेल व्यक्ती, तर त्या व्यक्तीला आपण जर खूप चांगल्या प्रकारचा भगवत प्रसाद जर ग्रहण करण्यासाठी दिला, खूप साऱ्या विविधतांनी पूर्ण असा भगवत प्रसाद, तर तो व्यक्ती निश्चितच अशा प्रकारच्या निम्न स्तरावरच्या अन्न पदार्थांकडे आकर्षित होणार नाही. तर यासाठी भगवद्गीतेमध्ये खूप सुंदर श्लोक येतो. 2ऱ्या अध्यायामध्ये 59वा श्लोक. कृपया आपण सर्वांनी म्हणण्याचा प्रयत्न करा. विषया विनिवर्तन्ते विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः निराहारस्य देहिनः रसवर्जं रसोऽप्यस्य रसवर्जं रसोऽप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते. परं दृष्ट्वा निवर्तते. तर या श्लोकामध्ये भगवंत सांगतात की ज्या वेळेस एखादा व्यक्ती भगवत विमुख झालेला व्यक्ती त्याला इंद्रिय भोगांपासून जरी थांबवलं किंवा त्यांनी जरी स्वतःला इंद्रिय भोगांपासून नुसतं थांबवलं, जर जोपर्यंत तो एका उच्च स्तराच्या रुचीचा चवीचा अनुभव घेत नाही भगवंतांच्या सेवेमध्ये, तोपर्यंत त्याची पापकृत्य करण्याची जी प्रवृत्ती आहे, आपल्या इंद्रिय विषयांकडे आकर्षित होण्याची जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती त्याची जाणार नाही. परंतु ती इंद्रिय भोग करण्याची प्रवृत्ती एकाच केसमध्ये जाऊ शकते. ती केस म्हणजे ज्यावेळेस तो व्यक्ती त्या इंद्रिय भोगाच्या वस्तूपेक्षा उच्च स्तराची जी रुची आहे ती प्राप्त करेल. परम दृष्ट्वा निवर्तते, की ज्यावेळेस उच्च कोटीची रुची प्राप्त होईल त्यावेळेस सामान्य भौतिक उपभोगाची जी साधने आहेत ती व्यक्तीला तुच्छ वाटायला लागतील. याबद्दल आपण बऱ्याच महान व्यक्तींचे वेगवेगळे अनुभव आपल्याला पाहायला मिळतात. जसं रामानुजाचार्यांचे जे हे आहेत यमुनाचार्य, एक मिनिट हा. तर यमुनाचार्यांद्वारे एक खूप सुंदर रचलेला एक श्लोक आहे ज्याच्यामध्ये ते लिहितात, यत अवधी मम चेत कृष्ण पदारविंदे नवनवरसाधामनी उद्यतं रंतुम आसित तद अवधी बत नारी संगमे स्मर्यमाने भवति मुख विकार सुष्ठु निष्ठी वनम च. ते सांगतात यमुनाचार्य की ज्या क्षणापासून माझं मन हे भगवंतांच्या चरणांच्या सेवेमध्ये गुंतलेलं आहे किंवा जोडलेलं आहे, त्या क्षणापासून नवनवरसा धामनी उद्यतम रंतुम आसित, त्या क्षणापासून वेगवेगळे जे भक्तीतील वेगवेगळे रस आहेत भगवंतांच्या सेवेमध्ये त्याचं मी आस्वादन करण्यामध्ये रमून गेलो आहे. आणि अशा प्रकारे भगवत सेवेमध्ये जोडल्यानंतर जो आनंद प्राप्त होतो व्यक्तीला, तो आनंद प्राप्त झाल्यानंतर भौतिक सुख कसं तुच्छ वाटायला लागतं. यमुनाचार्य लिहितात, तत् अवधी बत नारी संगमे स्मर्यमाने भवति मुख विकार सुष्ठु निष्ठी वनम च. ते लिहितात की अशा स्थितीमध्ये ज्यावेळेस भगवत सेवेमध्ये वेगवेगळे नवनव रस, नवीन जे आस्वादन करू शकत आहेत रसांचं, त्यानंतर भौतिक जगातील जो भौतिक आनंद आहे तत् अवधी बत नारी संगमे स्मर्यमाने, त्या आनंदातील सर्व भौतिक आनंदातील सर्वश्रेष्ठ जो भौतिक स्तरावरचा आनंद समजला जातो तो आहे मेल आणि फिमेल, नर आणि मादी यांच्यामधील आकर्षण. तर या भौतिक
आकर्षणाचा ज्यावेळेस विचार माझ्या मनात येतो त्यावेळेस त्यांची काय अनुभव आहेत यमुनाचार्यांचे? भवती मुख विकार सुष्ठु निष्ठी वनमच, की अशा प्रकारच्या भौतिक उपभोगाचा ज्यावेळेस विचार माझ्या मनात येतो, यमुनाचार्य म्हणतात की त्यांचे जे ओठ आहेत ते डिस्टेस्ट म्हणजे तुच्छ भावनेने त्यांचे ओठ हे नकोसं वाटतं त्यांना या भौतिक जगातला आनंद. अशा प्रकारे भगवत सेवेमध्ये नवीन नवीन रस आस्वादन केल्यानंतर आणि सुष्ठू निष्ठी वनमच, आणि ते लिहितात की माय लिप्स कर्ल विथ डिस्टेस्ट अँड आय स्पिट ॲट द थॉट, म्हणजे त्यांचे जे ओठ आहेत ते त्या तुच्छ भावनेने की असा भौतिक आनंद नको मला याच्यानंतर, आणि आय स्पिट ॲट द थॉट म्हणजे त्यांना तो विचार पण नकोसा वाटतो. स्पिट म्हणजे थुंकणे, म्हणजे ते त्या भौतिक आनंदाच्या विचाराला पण पूर्णतः नाकारतात. का? कारण त्यांचं मन जे आहे ते भगवंतांच्या सेवेत जोडल्या गेल्याने नवीन नवीन रसांचं आस्वादन करत आहे. याच गोष्टीचं जर आपण साध्या समजणाऱ्या उदाहरणाने समजून घ्यायचा जर प्रयत्न केला, की जसं आपले आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाचे खूप सुंदर मंदिर आहेत आणि वेगवेगळ्या मंदिरांमध्ये, बऱ्याचशा मंदिरांमध्ये गोविंदाज रेस्टॉरंट आपल्याला पाहायला मिळतं, जिथे की खूप वेगवेगळे मेनू, वेगवेगळे पदार्थ भगवंतांना अर्पण करून नंतर उपलब्ध करून दिले जातात आपल्या नॉर्मल रेस्टॉरंट सारखे. परंतु ते पदार्थ साधे नसून भगवंतांना अर्पण केल्यामुळे आणि भगवंतांच्या प्रति प्रेमाने बनवल्यामुळे खूप छान आणि स्वादिष्ट लागतात. तर असंच एक एक खूप सुंदर रेस्टॉरंट आहे मुंबईमध्ये. आपल्याला कधी संधी मिळाली तर जरूर जाण्याचा प्रयत्न करा. इस्कॉन जुहू या ठिकाणी, श्री श्री राधा रासबिहारी मंदिरामध्ये. आणि कधी माझा जाण्याचा योग आला 2000, त्या गोष्टीला 12-13 वर्ष झाले, पण आजपर्यंत मी विसरू शकलो नाही की इतकं सुंदर प्रसाद मिळतो त्या ठिकाणी गोविंदाज रेस्टॉरंटमध्ये, की तुम्ही ज्यावेळेस भाजी निवडायला जाता किंवा कोणता भाताचा प्रकार, पुलाव असो किंवा बिर्याणी किंवा दुसरा कोणता भाताचा प्रकार असो निवडायला जाता, प्रत्येक प्रकारच्या व्यंजनाचे, मेनूचे किमान 5 ते 6 वेगवेगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळतील. त्याच प्रकारे डेझर्ट जे असतं, गोड पदार्थ प्रसादाच्या शेवटी, त्याच्यात पण कमीत कमी 10 वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला अ, हे पाहायला मिळतील, वेगवेगळे ऑप्शन्स पाहायला मिळतील. आणि त्या ठिकाणचे जे भक्त आहेत, जे तुम्हाला सर्व करतात प्रसाद, ते पण इतक्या प्रेमाने विचारतात, की पोट भरतं, पण मन भरत नाही. इतके वेगवेगळे ऑप्शन्स आपल्याला प्रसादाचे पाहायला मिळतात. तर सांगण्याचा हेतू हा, की अशा ठिकाणी जर आपण एकदा प्रसाद ग्रहण केला, तर अशा माणसाला रस्त्यावरच्या कोणत्याही बाहेरच्या गाड्यांवरचे पदार्थ जरी दाखवले, असा प्रसाद ग्रहण केल्यानंतर त्याचं मन निश्चित आकर्षित होणार नाही. का? कारण त्यांनी श्रेष्ठ स्तरावरच्या चवीचा अनुभव घेतलेला आहे, आस्वादन घेतलेला आहे. तर भगवद्गीतेमध्ये भगवंत हेच सांगतात की परम दृष्ट्वा निवर्तते. ज्यावेळेस आपण श्रेष्ठ स्तरावरचं आस्वादनाची सवय लावतो स्वतःला, स्वतःच्या मनाला, तर कनिष्ठ सामान्य स्तरावरचे जे भौतिक रुची आहेत, जे भौतिक उपभोग करण्याचे जे इच्छा आहेत मनाच्या, त्या निश्चित तुच्छ वाटायला लागतील, जसं की आपण यमुनाचार्यांच्या प्रार्थनेमधून पाहिलं. तर इथे आजच्या श्लोकामध्ये अ, श्रीमद भागवतात सांगितलंय की अशाच प्रकारे एका अष्टांग योग्यासाठी पण हे खूप खूप महत्वाचं आहे, भौतिक उपभोगाच्या प्रती असणारी अनासक्ती किंवा नकोसं वाटणं. आणि ती भगवद्गीता म्हणजे त्याच वेळेस शक्य आहे ज्यावेळेस आपण भगवंतांच्या सेवेमध्ये रस आस्वादन करू. असंच जर ह्या भौतिक उपभोगांना जर नाही म्हणायचं ठरवलं तर ते साधारणपणे शक्य नाहीये. आणि खूप सारे उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात, जसं की योग्यांमध्ये विश्वामित्र मुनींचं उदाहरण पाहायला मिळतं, की शास्त्र सांगतात की ते खूप कठोर तपश्चर्या खूप लांब लचक काळापर्यंत त्यांनी केली आणि स्वतःचे इंद्रिय संयमित, नियंत्रित ठेवण्यासाठी. परंतु ज्यावेळेस इंद्रिय भोगाची वस्तू समोर आली, नाही म्हणणं अवघड गेलं. का? कारण श्रेष्ठ स्तरावरचं जे आस्वादन आहे, जी रुची आहे, ती अजून त्या वेळेला प्राप्त केलेली नव्हती.
कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजीच माताजीच? हरे कृष्णा. जे काही आपण मुद्दे प्रभूजी हो, आता तुम्ही सांगितलं ना हा की रासबिहारी मंदिरमध्ये 2022 मध्ये मी गेलेली आहे तिथे हा आणि दर्शन घेतलं आणि तिथल्या गोविंदाज रेस्टॉरंट मधलं मीन्स प्रसादम मी घेतलेला आहे. खूप सुंदर आहे आणि खूप खूप सुंदर आहे. सुंदर आहे. खूप म्हणजे खूप सुंदर आहे. प्रकाराच्या तर व्हरायटीज आहे. म्हणजे आपण किती खाऊ किती नाही, आपलं आपलं एवढूसं पोट पण पोट भरतं पण सामग्री मन भरत नाही. सामग्री इतक्या सगळ्या आपण डोळ्यांनी पाहूनच आपलं मन भरून जातं. मन असं भरून हो. खूप सुंदर आहे अगदी खरं माताजी. मी आता जस्ट आताच जाऊन आले 2 महिन्याच्या आधी. मी पण तो अनुभव घेतला तिथला. येस, तर करेक्ट, ऍब्सोल्युटली. ह्या भक्तांच्या आत्ता सांगितलेल्या अनुभवावरून बाकीच्यांनी पण एकदा जरूर जा. हे कळण्यासाठी, हा मुद्दा लक्षात येण्यासाठी की अशा प्रकारच्या भगवत प्रसादाचं ज्यावेळेस आपण आस्वादन करतो, निम्न स्तरावरचे जे खाद्यपदार्थ आहेत त्यांच्या प्रती मन कधी आकर्षित होणार नाही, जर चांगल्या प्रकारे भगवत भक्तीमध्ये वेगवेगळ्या विविधतांचं आस्वादन केलं तर. तर त्याच्यामुळे शास्त्र केवळ आपल्याला हे करा म्हणून सांगत नाहीयेत, तर कशा प्रकारे ती गोष्ट आपण त्या स्तराला प्राप्त करू शकतो त्याचा मार्ग पण आपल्याला समजून सांगत आहे. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी प्रभूजी. हरे कृष्ण कुणाचा अजून प्रभूजी. काही प्रश्न आहे? हरे कृष्ण. हरे येस प्रभूजी. कृष्ण. मला हे ब्रह्मरंध्र म्हणजे नेमकं हा थोडंसं. हा. ब्रह्मरंध्र म्हणजे आपल्या शरीराच्या डोक्याचं, ज्याला आपण मराठीमध्ये टाळू म्हणतो ना प्रभूजी, तो भाग. तर असं सांगितलं जातं की जे योग साधनेमध्ये परिपूर्णता प्राप्त केलेले जे व्यक्ती आहेत त्यांचा प्राण जो शरीरातून निघतो मृत्यूच्या वेळेला, साधारण मनुष्याचा प्राण वेगवेगळ्या प्रकारचे जे छिद्र आहेत, जसं की डोळे, नाक किंवा कान किंवा तोंड किंवा जे इव्हॅक्युएटरी ऑर्गन म्हणजे गुदद्वार, अशा ठिकाणाहून सामान्य भौतिकवादी व्यक्तींचा प्राण हा शरीर त्याग करतो. परंतु एका योग क्रियेमध्ये परिपूर्णता प्राप्त केलेल्या व्यक्तीचा प्राण हा ब्रह्मरंध्रांमधून निघतो, जो म्हणजे टाळूमध्ये. तर हा असं जाणल्या पण जातं की टाळूला छोटा छेद पण होतो ज्यावेळेस अशा महान योग्याचा प्राणत्याग होतो मृत्यूच्या वेळी. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. अजून कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजीज माताजीज? सर्वांना हा मुद्दा कळाला की आध्यात्मिक गोष्टींमध्ये जर रुची प्राप्त करायची आहे आणि भौतिक गोष्टींबद्दल जर डिस्टेस्टला आपण मराठीत काय म्हणतो? डिस्टेस्ट म्हणजे अरुची. अरुची. हा. अरुची किंवा विरक्ती प्राप्त करायची आहे तर कशा प्रकारे करायची आहे, सगळ्यांना कळाला हा मुद्दा? हरे कृष्ण. हो, समजलं प्रभूजी. ठीक. आपण पुढे जाऊ. श्लोक क्रमांक 22. यदि प्रयास्यन् नृपपारमेष्ठम् यदि प्रयास्यं नृपपारमेष्ठ्यम् वैहायसानामुत यद्विहारम् वैहायसानामुदयद्विहारम् अष्टाधिपत्यं गुणसन्निवाये अष्टाधिपत्यं गुणसन्निवाये सहैव गच्छेन्मनसेन्द्रियैश्च सहैव गच्छेन मनसेन्द्रियैश्च. कुणाला वाचायचंय का प्रभूजीज माताजीज? हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी, मी वाचू? हा, क्षितिजा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. तथापि हे राजन, जर एखाद्या योग्याने सर्वोच्च ग्रह असलेल्या ब्रह्मलोकी जाण्याची किंवा अष्टसिद्धी प्राप्त करून घेण्याची, वैहायसाम सोबत बाह्य अवकाशात भ्रमण करण्याची किंवा लक्षावधी ग्रहांपैकी एकावर स्थिर राहण्याची, अशासारख्या प्रगत भौतिक सुखोपभोगांची इच्छा बाळगली तर त्यास आपल्याबरोबर भौतिकतेने आकारलेले मन व इंद्रिये न्यावी लागतात. तात्पर्य: वरच्या पातळीतील ग्रहलोकांमध्ये भौतिक सुखोपभोगाच्या सुविधा या खालच्या पातळीतील ग्रहलोकांपेक्षा सहस्त्र पटीने अधिक आहेत. ग्रहलोकांच्या सर्वात वरच्या पातळीमध्ये ब्रह्मलोक आणि ध्रुवलोक आहेत आणि ते सर्व लोक महरलोकाच्या पलीकडे आहेत. या ग्रहलोकातील निवासी अष्टसिद्धींनी सामर्थ्य संपन्न आहेत. त्यांना योगातील पूर्णत्वासाठी
साधना करावी लागत नाही. अणुप्रमाणे सूक्ष्म अणिमा सिद्धी किंवा पिसाप्रमाणे हलके होण्याची सिद्धी लघिमा सिद्धी त्यांना मिळवावी लागत नाही. या व्यतिरिक्त कोठूनही कोणतीही गोष्ट प्राप्त करणे प्राप्ती सिद्धी, जडाहूनही जड होणे महिमा सिद्धी, कोणतीही गोष्ट अद्भुत रीतीने निर्माण करणे किंवा इच्छेनुसार कोणतीही गोष्ट नष्ट करणे ईशित्वा सिद्धी, सर्व भौतिक तत्वांचे नियंत्रण करणे वशित्व सिद्धी, कोणतीही इच्छा विफल न होऊ देण्या इतपत सामर्थ्य असणे प्राकाम्य सिद्धी किंवा कोणताही आकार अथवा रूप इच्छेनुसार धारण करणे कामवसायिता सिद्धी, या सिद्धीही त्यांना प्राप्त असतात. या सर्व सिद्धी उच्चतर ग्रहलोकातील निवाशांसाठी नैसर्गिक देणग्याप्रमाणे सर्वसामान्य आहेत. अंतराळ प्रवास करण्यासाठी त्यांना कोणत्याही यंत्राची आवश्यकता नाही आणि विनाविलंब ते इच्छेनुसार एका ग्रहावरून दुसऱ्या ग्रहावर प्रवास करू शकतात. पृथ्वी लोकावरील निवासी मात्र यांत्रिक वाहनाशिवाय अगदी जवळच्या ग्रहलोकावर सुद्धा जाऊ शकत नाहीत. परंतु उच्चतर ग्रहलोकातील बुद्धिमान रहिवासी हे सर्व काही सहजपणे करू शकतात. भौतिकवादी सर्वसामान्यपणे अशा उच्चतर ग्रहलोकांमध्ये प्रत्यक्ष काय आहे हे अनुभवण्यास उत्सुक असल्याने त्याला प्रत्येक गोष्ट स्वतः पाहावयाची इच्छा असते. जिज्ञासू लोक ज्याप्रमाणे प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी जगभर भ्रमण करीत असतात, त्याचप्रमाणे अप्रगत अध्यात्मवादी त्याने ज्या ग्रहलोकांविषयी अद्भुत गोष्टी ऐकलेल्या असतात ते ग्रहलोक प्रत्यक्ष पाहण्याची इच्छा करतो. तथापि जड मन आणि इंद्रिये यांच्यासह योगी तेथे जाऊन आपली इच्छा सहज पूर्ण करू शकतो. भौतिक किंवा जड मनाचा कल हा प्रामुख्याने भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याकडे असतो आणि वर सांगितलेल्या सर्व सिद्धी प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याचीच विविध रूपे आहेत. भगवत भक्तांना मिथ्या आणि क्षणभंगूर वस्तूंवर अधिकार गाजवण्याची आकांक्षा मुळीच नसते. उलट पक्षी भगवंतांनी आपल्यावर आधिपत्य गाजवावे अशी भक्तांची इच्छा असते. परमप्रभू भगवंतांची सेवा करण्याची इच्छा ही दिव्य किंवा आध्यात्मिक आहे आणि भगवतधामात प्रवेश मिळवण्यासाठी भक्ताला मन आणि इंद्रियांचे या प्रकारे शुद्धीकरण करणे आवश्यक आहे. जड मनाद्वारे मनुष्य ब्रह्मांडातील सर्वश्रेष्ठ लोकांमध्ये प्रवेश मिळवू शकतो, परंतु भगवतधामात नाही. इंद्रिये जेव्हा विषय सुखामध्ये रत झालेली नसतात तेव्हा त्यांना आध्यात्मिक दृष्ट्या शुद्ध म्हटले जाते. इंद्रियांना कार्य हवे असते आणि इंद्रिये जेव्हा पूर्णपणे दिव्य प्रेममयी भगवत सेवेमध्ये निमग्न झालेली असतात तेव्हा ती भौतिक संसर्गाने प्रदूषित होण्याची शक्यता नसते. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. तर इथे सांगितलेलं आहे की अशा अध्यात्मवाद्यासाठी विशेषतः अष्टांग योग पद्धतीचं पालन करणाऱ्या व्यक्तीने ज्यावेळेस त्याची सर्व नियमांचं पालन करून ब्रह्मरंध्रातून प्राणत्याग करून ज्यावेळेस हे शरीर त्याग करतो, असा व्यक्ती भगवत धामात जाण्याच्या अगोदर त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या जे श्रेष्ठ ग्रह आहेत, जसं की आपण बऱ्याचदा पाहिलेलं आहे की भूरलोक, त्याच्यावर स्वर्गलोक, नंतर महरलोक, जनलोक, तपलोक, सत्यलोक, हे वेगवेगळे प्रकारचे 14 ग्रह लोक आपण पाहिलेले आहेत. आपण एकदा पुन्हा उघडण्याचा प्रयत्न करू की जसं आपण पाहतो की इथे भूरलोक म्हणजे जो की पृथ्वीलोक आहे, त्याच्यावर भुवरलोक, स्वर्गलोक, महरलोक, जनलोक, तपलोक, सत्यलोक, तर सत्यलोकालाच ब्रह्मलोक पण म्हटलं जातं. तर या तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपादजी लिहितात की ह्या सर्व श्रेष्ठ ग्रहलोकांमध्ये जे भौतिक आनंदाचा जो स्तर आहे तो पण अत्यंत उच्च आहे. जसं की साधारण योगी जे की ह्या अष्टांग सिद्धी प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करतात ह्या जगात, जसं की सूक्ष्म अतिसूक्ष्म होता येणे किंवा मोठ्यात मोठं होता येणे किंवा कोणतीही मनात असलेली गोष्ट प्राप्त करता येणे, कोणत्याही दुसऱ्या व्यक्तीचं मन नियंत्रित करता येणे
किंवा वेगवेगळ्या प्रकारचे ग्रह किंवा कोणती प्राप्त कर इच्छा असलेली व्यक्ती प्राप्त करता येणे किंवा नष्ट करता येणे, अशा किंवा कोणतंही रूप इच्छा अनुसार धारण करता येणे, ह्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या 8 सिद्धी आहेत, त्या या अशा श्रेष्ठ ग्रहांवर स्वाभाविकतः नॅचरली या उपलब्ध आहेत. जसं की खूप साधं उदाहरण द्यायचं झालं तर उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीसाठी भौतिक ऐश्वर्य हे असू शकतं की मोठा बंगला असणे, गाडी असणे किंवा नोकर चाकर असणे इत्यादी. पण आपण पाहतो ज्यावेळेस एखादा व्यक्ती देशातलं खूप श्रेष्ठ पद प्राप्त करतो, जसं की राष्ट्रपती, प्रेसिडेंट यांचं पद असेल किंवा पंतप्रधान, प्राईम मिनिस्टर हे पद असेल, ज्या वेळेला एखादा व्यक्ती ते पद प्राप्त करतो, ह्या सर्व भौतिक सुविधा जसं खूप प्रशस्त प्रशस्त असा बंगला किंवा नोकर चाकर किंवा गाडी वगैरे इत्यादी स्वाभाविकतः प्राप्त होतात. का? त्या गोष्टी हे काही हे नाहीये, कारण नाहीये त्या स्तरावर जाण्याचं, परंतु ते पद एवढं मोठं आहे की ह्या सर्व सोयी सुविधा सरकारतर्फे पुरविल्या जातात. केवळ त्या पदावरच असताना नाही, त्या पदावरून निवृत्त झाल्यानंतर पण ह्या सुविधा जन्मभरासाठी दिल्या जातात. का? कारण त्या व्यक्तीने ती पात्रता प्राप्त केलेली आहे त्या पदावर पोहोचून. त्याच प्रकारे शास्त्र सांगतं की या भौतिक ग्रहांवरच्या पण ज्या सुविधा आहेत, त्या एका अध्यात्मवादासाठी सामान्यतः अशाच उपलब्ध आहेत. त्याच्यासाठी विशेष प्रकारे प्रयत्न करण्याची गरज नाहीये. पण धोका कुठे आहे? धोका आहे जर आपलं मन अशा प्रकारच्या भौतिक सुविधांच्या प्रती आकर्षित झालं, तर आपल्याला काय करावं लागेल? त्या ठिकाणी जन्म घ्यावा लागेल आणि जे भौतिक मन आणि इंद्रियांचा जो समूह आहे, त्या समूहाला घेऊन पुन्हा त्या उच्च ग्रहांवर जन्म घ्यावा लागेल, जसं ब्रह्मलोक असू किंवा तपलोक, जनलोक असू इत्यादी लोकांमध्ये. आणि ते पुण्यकर्म संपल्यानंतर पुन्हा या पृथ्वी लोकावर परत यावं लागेल. त्याच्यामुळे खरा बुद्धिमान व्यक्ती तो आहे जो की या भौतिक आकर्षणांच्या प्रती आकर्षित होत नाही, ज्यावेळेस आध्यात्मिक जगतात जाण्याची पात्रता प्राप्त होते. म्हणजे आध्यात्मिक जगात जाताना आपल्याला हे सर्व भौतिकदृष्ट्या आकर्षित असे ग्रहलोक पाहायला मिळतील, परंतु आपलं लक्ष कुठं केंद्रित असलं पाहिजे? भगवत धामावर केंद्रित असलं पाहिजे, ज्या ठिकाणी हे भौतिक आकर्षण हे सर्व उपलब्ध आहेत, शाश्वतरित्या उपलब्ध आहेत भगवत धामामध्ये. अशा नश्वर अशा भौतिक जगात आपल्याला हे आनंद प्राप्त करण्याची गरज नाहीये. आध्यात्मिक जगात जाण्यासाठी एका अध्यात्मवादी व्यक्तीने, एका योग्याने नेहमी मानस ठेवला पाहिजे, इच्छा ठेवली पाहिजे. कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजीज, माताजीज? हरे कृष्ण. की कशा प्रकारचे भौतिक लाभ किंवा सुविधा प्राप्त होतात उच्च ग्रहांवर आणि एका भक्तांनी काय काळजी घेतली पाहिजे? कारण आपण जर आकर्षित झालो भगवत धामात जाताना, तर आपल्याला मध्येच त्या ठिकाणी थांबवल्या जाईल आणि त्या ठिकाणी जन्म स्वीकारावा लागेल, ब्रह्मलोकावर असो किंवा बाकीच्या उच्च ग्रहांवर असो. आणि त्या ठिकाणी जन्म स्वीकारण्याचा प्रॉब्लेम म्हणजे पृथ्वी लोकावर, मर्त्य लोकांमध्ये पुन्हा यावं लागेल. आपण एकदा भगवद्गीतेचा एक श्लोक पाहू. भगवद्गीतेमध्ये भगवंत 8व्या अध्यायाच्या 16व्या श्लोकामध्ये सांगतात, कृपया म्हणण्याचा प्रयत्न करा. आ ब्रह्म भुवना लोका लोका पुनरावर्तिनो अर्जुन अर्जुन माम उपेत्य तु कौन्तेय पुनर्जन्म न विद्यते. तर भगवंत सांगतात भगवद्गीतेत की हे अर्जुना, आ ब्रह्म भुवना लोका, की हे जे ब्रह्मलोकापासूनचे ब्रह्मलोकापासून, सत्यलोक आणि ब्रह्मलोक एकच आहे, तर ब्रह्मलोकापासूनचे जे सर्व ग्रह आहेत, हे अर्जुना या ठिकाणी गेल्यानंतर भगवंत काय म्हणतात की पुनरावर्तिनो अर्जुना, की या ठिकाणी गेल्यानंतर पुन्हा ह्या पृथ्वी लोकावर येणं हे क्रमप्राप्त आहे.
आणि माम उपेत्य तू कौंतेय, परंतु जो भक्ती मार्गाचं पालन करून जो कृष्णधाम किंवा भगवत धाम प्राप्त करतो त्याला मात्र पुन्हा या पृथ्वीवर येण्याची गरज नाहीये, भगवंत सांगतात. त्याच्यामुळे एका खऱ्या बुद्धिमान व्यक्तीचं हे कर्तव्य आहे की अशा श्रेष्ठ भौतिक ग्रहांच्या प्रती किंवा भौतिक उपभोगाच्या प्रती आकर्षित न होता आपलं जे ध्येय आहे ते आध्यात्मिक जगत प्राप्त करण्यावर नियमित केंद्रित ठेवणे. कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजीज माताजीज? हरे कृष्ण. ठीक आहे, आपण पुढे जाऊ. अजून एक श्लोक घेऊ, श्लोक क्रमांक 23. योगेश्वरानां गतिम आहुरंतर पुरांतर बहिस्त्रिलोक्या पवनांतरात्मनां स्त्रीलोक्या पवनांतरात्मनां न न कर्मभिस्तां गतिम आप्नुवन्ति गतिमाप्नुवन्ति विद्या तपो योग समाधि भाजा. कुणाला वाचायचं आहे का प्रभूजीज माताजीज? हरे कृष्ण. मी वाचू प्रभूजी? हा, हरे कृष्ण. संजना माताजी. हरे कृष्ण. धन्यवाद प्रभूजी. हरे कृष्ण. दिव्य शरीर हाच अध्यात्मवाद्यांचा विषय असतो. म्हणून आपली भक्ती, तपस्या, योग आणि दिव्य ज्ञान यांच्या बळावर भौतिक जगात आणि भौतिक जगाच्या बाहेर कुठेही अनिर्बंधपणे जाण्यास ते समर्थ असतात. सकाम कर्मी किंवा स्थूल भौतिकवादी हे अशा प्रकारे मुक्तपणे कधीच विहार करू शकत नाही. तात्पर्य: भौतिकवादी शास्त्रज्ञांचा यांत्रिक वाहनाने दुसऱ्या ग्रहावर जाण्याचा प्रयत्न म्हणजे केवळ व्यर्थ खटाटोपच आहे. तरीही पुण्यकर्मे करून मनुष्य स्वर्गालोकामध्ये जाऊ शकतो, परंतु अशा स्थूल किंवा सूक्ष्म असणाऱ्या यांत्रिक व भौतिकवादी क्रियाद्वारे मनुष्य स्वर्गलोक अथवा जनलोकाच्या पलीकडे जाण्याची अपेक्षा कधीही करू शकत नाही. स्थूल भौतिक शरीराशी काहीही कर्तव्य नसणारे अध्यात्मवादी ब्रह्मांडामध्ये किंवा ब्रह्मांडाच्या बाहेर कुठेही संचार करू शकतात. ब्रह्मांडामध्ये ते महरलोक, जनलोक, तपोलोक आणि सत्यलोकामध्ये तर ब्रह्मांडाच्या बाहेर वैकुंठ लोकांमध्ये ते मुक्त अवकाश यात्री म्हणून संचार करू शकतात. नारद मुनी हे अशाच प्रकारचे एक अवकाश यात्री आहेत आणि दुर्वासा मुनी सुद्धा असेच एक योगी आहेत. भक्ती, तपस्या, योग, सामर्थ्य आणि दिव्य ज्ञान यांच्या सामर्थ्यावर कोणीही नारद मुनी आणि दुर्वासा मुनींप्रमाणे संचार करू शकतो. असे सांगितले जाते की दुर्वासा मुनींनी अखिल भौतिक सृष्टी आणि आध्यात्मिक विश्वाच्या काही भागामध्ये केवळ एका वर्षाच्या अवधीत प्रवास केला. अध्यात्मवाद्यांची प्रवासाची गती सूक्ष्म किंवा स्थूल भौतिक वाद्यांना कधीच प्राप्त करता येत नाही. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. धन्यवाद. तर इथे सांगितलंय की कशा प्रकारे भौतिकवादी व्यक्तींसाठी हा खटाटोप हे प्रयत्न नेहमी सुरू असतात की वेगवेगळ्या ग्रहांवर आपण जाण्याचा प्रयत्न करतो, मंगळयान, चंद्रयान इत्यादी. परंतु शास्त्र सांगतं की जोपर्यंत आपण ती पात्रता प्राप्त करू शकत नाही अशा उच्च ग्रहांवर जाण्याची, तोपर्यंत शाश्वतरित्या तिथे थांबणं हे अवघड आहे. परंतु खरंच जर श्रेष्ठ ग्रहांवर किंवा कोणत्याही ग्रहांवर जाण्याची मुभा प्राप्त करायची असेल तर आध्यात्मिक दृष्ट्या दिव्य शरीर प्राप्त करणे हे आवश्यक आहे. जसं की श्रील प्रभुपादजी उदाहरण देतात नारद मुनींचं. पहिल्या स्कंदामध्ये भागवताच्या नारद मुनींचं वर्णन आपण बघतो की कशा प्रकारे भक्तिवेदांतांच्या संघाने प्राप्त केलेल्या आध्यात्मिक प्रगतीचा उपयोग करून नारद मुनींनी कशा प्रकारे आपलं जीवन परिपूर्ण केलं आणि आध्यात्मिक दिव्य असा देह प्राप्त केला. आणि अशा दिव्य देहामध्ये नारद मुनी आपण पाहतो की केवळ भौतिक जगतातील, केवळ ह्या ब्रह्मांडातील सर्व उच्च आणि सर्व ग्रह नाही तर आध्यात्मिक जगतात पण कुठेही जाण्यासाठी नारद मुनींना मुभा आहे. त्यांना कुठे जाण्यासाठी कोणतं नियमांचं पालन करण्याची गरज नाहीये. का? कारण त्यांनी दिव्य शरीर प्राप्त केलेलं आहे भगवंतांच्या भक्तीमध्ये. त्याच्यामुळे भागवत सांगतं की अशा महान भक्तांचं, जसं की नारद मुनी आहेत, त्यांचं उदाहरण आपण अनुसरण करावं, जेणेकरून आपल्याला भगवत भक्तीमध्ये परिपूर्णता प्राप्त करून अशा प्रकारचा दिव्य देह प्राप्त करता येईल.
अशा भौतिक शरीरामध्ये राहून खूप खटाटोप करण्यामध्ये अर्थ नाहीये की ह्या ग्रहावर जाण्याचा प्रयत्न करू, त्या ग्रहावर जाण्याचा प्रयत्न करू. का? कारण आपल्याला अजून ती पात्रता प्राप्त केलेली नाही आपल्या भौतिक आसक्तींमुळे. जर आध्यात्मिक पात्रता प्राप्त केली भक्ती मार्गाने, तर ही जी मुभा आहे नारद मुनींसारखी, ती कोणत्याही व्यक्तीला भक्तीमध्ये परिपूर्णता प्राप्त होऊ शकते. कुणाचा काही प्रश्न आहे का? प्रभूजीच, माताजीच, हरे कृष्ण. हरे की कृष्ण प्रभुजी. हा मी हा विचार हा माताजी. प्रभुजी, माझा प्रश्न असा होता की आपण बघतो कलियुगाचा योग, आपण बघतो की युगधर्म हा संकीर्तन आहे, नाम संकीर्तन. तर सत्ययुगाचा गुणधर्म हा तपश्चर्या असा होता. तर बरोबर. तेव्हा जे लोक होते त्यांचं स्मरणशक्ती सुद्धा खूप जास्त होती, जसं ते सगळं आठवून ठेवायचे आणि आयुष्य पण खूप मोठं होतं. तरी पण त्यांनी भक्ती निवडायच्या ऐवजी त्यांनी तपश्चर्या निवडली का? योगधर्म होता की त्यांची इच्छा अशी होती निवडण्यामागे? की सगळ्यात अगोदर महत्वाचा मुद्दा हा की भक्ती योगाची जी कॅपॅसिटी किंवा जी क्षमता आहे ती प्रत्येक काळामध्ये तेवढीच सक्षम आहे, तेवढीच छान आहे. परंतु ती भक्ती करण्याचे जे वेगवेगळे मार्ग आहेत, जसं की आपण सांगितलं सत्ययुगामध्ये भगवंतांवर ध्यान करणे, कारण त्या लोकांची जी पात्रता होती ती एवढी मोठी होती की 10, 50, 100च काय, शेकडो, हजारो वर्ष तपस्या करण्याची पण त्यांच्यामध्ये सामर्थ्य होतं, क्षमता होती. जसं की आपण पाहतो विश्वामित्र मुनींनी स्वतः 60,000 वर्ष तपस्या केली, जे की बाहेर दुसऱ्या कोणत्या युगातील व्यक्तींसाठी शक्य नाहीये. ना तर तेवढी क्षमता आहे, ना तर तेवढा जीवनकाल आहे. तर असं नाहीये की सत्ययुगामध्ये भगवंतांचे शुद्ध भक्त किंवा भक्ती करणारे व्यक्ती नव्हते. निश्चित भक्ती मार्गाने पण परिपूर्णता झालेले अनेक वेगवेगळे महान भक्त आपल्याला पाहायला मिळतील. जसं की प्रल्हाद महाराजांची लीला, नरसिंहदेवांचा आविर्भाव हा सत्ययुगामध्ये झाला. परंतु त्या सत्ययुगामध्ये पण प्रल्हाद महाराज हे भक्तीमध्ये परिपूर्णता प्राप्त करून त्यांनी जीवनात श्रेष्ठ गती प्राप्त केली. तर त्यांनी काही ध्यान मार्गाचा भगवंतांचं नियमित स्मरण केलं, परंतु ध्यान करत बसलेत प्रल्हाद महाराज हे आपण पाहायला मिळत नाही. इनफॅक्ट आपल्याला पाहायला मिळतं की आईच्या गर्भात असताना, पोटात असताना प्रल्हाद महाराजांनी भागवताचं श्रवण केलं नारद मुनींकडून, आणि आईच्या पोटातून जन्म प्राप्त केल्यानंतर नियमित 24 तास भगवंतांचं कधीही विस्मरण होऊ दिलं नाही. भगवंतांनी नेहमी स्मरणात ठेवलं त्यांनी. तर भक्ती मार्ग हा तेवढाच पोटेंट आहे कोणत्याही स्थल, काल, पर्यात्वे. परंतु त्या त्या काळच्या लोकांच्या पात्रतेप्रमाणे त्यांच्यासाठी भगवंतांना प्राप्त करण्याचे उपाययोजना दिलेल्या आहेत. ठीक आहे माताजी. तर भक्तीनी कधी पण म्हणजे भक्ती मार्गाने जसं कीर्तनाने म्हणा किंवा भगवत नावाच्या जपाने म्हणा, कोणत्याही काळामध्ये परिपूर्णता तेवढीच सक्षम आहे, प्राप्त करू शकतो. परंतु कलियुग उलट खरोखर नाहीये, की कलियुगामध्ये बाकीच्या कोणत्या क्रिया पालन करण्याची जी क्षमता आहे ती आपल्यामध्ये नाहीये. त्याच्यामुळे आपल्यासाठी एकच गोष्ट मार्ग राहतो, तो म्हणजे सोयीस्कर आणि सोपा मार्ग आहे भगवंत नामाचा. परंतु बाकीच्या युगांमध्ये ती फॅसिलिटी आहे, त्याच्यासोबत त्यांच्या पात्रतेनुसार वेगवेगळे मार्ग पण दिलेले आहेत. ठीक आहे का माताजी? हो हरे कृष्ण. प्रभू, अजून एक प्रश्न विचारू? हा हा. आपण बघतो की आता जी पण व्यक्ती मृत्यूला प्राप्त होते तिथे असं बोललं जातं की स्वर्गवासी, हा आणि लिहितात बरोबर. सुद्धा स्वर्गवासी. आणि त्याच्यासाठी वेगवेगळे आपण बोलू शकतो की काय ते 13व, 14व, 10व असं क्रिया सुद्धा करतात की त्या व्यक्तीला स्वर्ग मिळावा करून. तर असं का करतात? कारण की प्रत्येक मृत्यूला प्राप्त होणारा व्यक्ती तर कनिष्ठ नसतो. तर स्वर्गप्राप्तीचे सगळे वेद सुद्धा भगवंत प्राप्तीचे हे देतात की भगवंत प्राप्त करा तुम्ही, म्हणजे वैकुंठ प्राप्त करा. तरी पण स्वर्ग प्राप्ती बोलल्या जाते का असं सगळीकडे? खूप छान प्रश्न आहे. आणि साधारण भौतिकवादी व्यक्तीसाठी त्या भौतिक आनंदाचं सर्वोच्च प्राप्त करण्याचं ठिकाण म्हणजे स्वर्गलोक आहे, आपल्याला पाहायला मिळतं. तर
बरेच आपल्याला कोणत्या विशिष्ट प्रकारच्या पंथाचं नाव नाही घ्यायचं, पण बऱ्याचशा पंथांमध्ये पण जीवनाची जी परिपूर्णता आहे ती स्वर्ग लोकाला प्राप्त करण्याची, अटेनिंग हेवन. का? कारण इथे ज्या गोष्टींचं पालन केलंय, भौतिक उपभोगाचं पालन केलंय, त्याच उपभोगाची सर्वोच्च सीमा त्यांना प्राप्त करायची, ती म्हणजे स्वर्गलोकात उपलब्ध आहे, जिथं आपले इंद्रिय हे आत्ता पृथ्वी लोकावरच्या इंद्रियांपेक्षा कितीतरी हजारो पटींनी उपभोग करण्याची क्षमता ठेवतात. जसं की एक साधं उदाहरण द्यायला झालं तर या ह्या जगामध्ये कोणत्या व्यक्तीला जर एखादा खाद्यपदार्थ आवडत असेल, उदाहरणार्थ गुलाबजामुन किंवा रसगुल्ला, तर गुलाबजामुन अशा आवड असणाऱ्या व्यक्तीला जर एक खायला दिला आवडेल, दुसरा दिला अजून आवडेल, कदाचित 3, 4, 5 दिले अजून आवडेल. पण एका सीमेनंतर जर तुम्ही त्यांना ते गुलाबजामुन खाण्यासाठी दिले, नाही नाही तुम्ही घ्यायलाच पाहिजे, 10-12 गुलाबजामुन नंतर एक एक गुलाबजामुन म्हणजे तो विषासारखा दिसेल त्या व्यक्तीला, उलटी होण्यासारखं होईल. का? कारण इच्छा जरी असेल, गुलाबजामुन किती आवडत जरी असेल, तरी इंद्रियांची क्षमता ही सीमित आहे भौतिक जगतामध्ये. परंतु स्वर्गलोकामध्ये इंद्रियांची इंद्रिय भोग करण्याची क्षमता पण खूप मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणजे त्या ठिकाणी जर गुलाबजामुन आवडत असेल तर 100, हजारो, शेकडो गुलाबजामुन जरी खाल्ले तरी तब्येत बिघडण्याचं कारण नाहीये. तर ह्या कारणामुळे बरेच जे पंथ जे आहेत ते आपण पाहतो की अशा भौतिक आनंद असीमित मात्रेमध्ये देणाऱ्या लोकांमध्ये जाण्याचा मार्ग अवलंबतात. आणि पितरांबद्दल जर सांगायला गेलं की कुणी व्यक्ती आपल्या पूर्वजांपैकी घरातलं कुणी गेल्यानंतर का त्यांचे वेगवेगळे विधी पार पाडले जातात, 10वा असो 13वा असो, का पार पाडले जातात? तर त्यांचा पुढचा जो मार्ग आहे या भौतिक जगाच्या वरचा, तो सोयीस्कर जावा. कारण त्यांना जर ते दर्पण जे म्हणतो आपण की श्राद्ध त्यावेळेस भगवत विष्णूंचा जो प्रसाद अर्पण केला जातो त्या व्यक्तीसाठी, किंवा पिंडदान जे केलं जातं, जेणेकरून पुढचा मार्ग त्यांचा त्याच्यामध्ये अडथळे येऊ नयेत, वरचे श्रेष्ठ ग्रहांना त्यांना प्राप्त करण्यासाठी मदत व्हावी. आणि भगवद्गीतेत पण सांगितलं की ज्यावेळेस पूर्वजांच्या प्रती असे केलेले विधी हे थांबवले जातात, त्यावेळेस त्यांना तिथे पण त्रास होतो. ज्या कोणत्या, जसं की पितृलोक वगैरे अशा लोकांमध्ये पण स्थित असताना त्यांना त्रास होतो आणि पुढचा मार्ग पण त्यांचा अडथळे येत जातात त्याच्यामध्ये. तर ते पण एक दुसरं कारण आहे. तर सर्वात चांगलं, जर आपल्याला आपल्या पितृंना, पूर्वजांना जर मदत करायची आहे, श्रेष्ठ गती प्राप्त करून द्यायची आहे, तर आपण जर भगवत भक्तीचं चांगल्या प्रकारे पालन केलं तर 7व्या स्कंदामध्ये नरसिंहदेव प्रल्हाद महाराजांना सांगतात की एका शुद्ध भक्ताच्या 21 पिढ्या अगोदरच्या आणि 21 पिढ्या येणाऱ्या ह्या सर्व मुक्त होतात. तर खऱ्या प्रकारे जर पूर्वजांना मदत करायची आहे तर शुद्ध भक्त बनणं हे सगळ्यात चांगलं. परंतु भौतिक स्तरावर जर मदत करायची आहे तर किमान या विधींचं पालन करणं हे आवश्यक आहे माताजी. ठीक आहे. हरे कृष्ण. संजना माताजी. हरे कृष्ण. धन्यवाद प्रभूजी. हरे कृष्ण. तर खूप खूप धन्यवाद आपल्या सर्वांचा. भगवंतांच्या इच्छेने आपण उद्या पण भेटू सकाळी 10 वाजता. वामच्या कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. वैष्णव ठाकुर की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. कृष्ण. दंडवत प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद. सादर प्रणाम हरे प्रभूजी. कृष्ण प्रभूजी. धन्यवाद. हरे कृष्ण. हरे